आज मी तुम्हाला दोन वेगळ्या प्रकारची सरबत दाखवणार आहेत. एक आहे इसेन्स पासून बनवायचं सरबत आणि एक आहे फ्रेश फ्रूट पासून बनवायचं सरबत. एक आहे रोज सरबत आणि एक आहे पेरूचं सरबत. तर चला सुरुवात करूया. पण हे कुठे शक्य असतं? फक्त रुचकर मेजवानीवर. त्यामुळे जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा. आपल्याला दोन सरबत बनवायचे आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे शुगर सिरप. तर मी एकीकडे शुगर सिरप बनवणार आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला पेरू कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. तर इकडे मी दोन मोठे पेरू घेतलेले आहेत, ते कट करूया आणि ते कुकरला शिजवून घेऊ. मोठे मोठे पीसेस करायचे आणि आपल्याला पेरू सालासकटच घ्यायचा आहे. अगदीच तुम्हाला जर साल काढायचं असेल तर तुम्ही आपण जे बटाट्याचं साल काढतो त्यांनी साल काढू शकतात. आता आपण हे सगळे पेरू आहेत ते कुकरमध्ये टाकूया. आता इथे दोन प्रकारचे तुम्हाला पेरू दिसले असतील. एक असा लाईट पिंक आहे आणि एक नॉर्मल आहे. तर कुठचेही पेरू घेतले तरीही चालतात. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत आणि आपण आता हे शिजवून घेणार आहोत. आता आपण गॅस सुरू करूया आणि आता इकडे शुगर सिरप करायला घेऊया. तर मी दोन सरबतांसाठी करते, त्यामुळे मी 1 किलो साखर घेतलेली आहे. ही पूर्ण साखर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. मी इथे 5 कप साखर घेतलेली, त्यामुळे मला 2.5 कप पाणी घालायचं आहे. तर मला इथे अंदाज माहिती आहे, पण तुम्हाला मी सांगितलं की जेवढी साखर असेल त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे कॉन्सन्ट्रेट आपण करून ठेवतोय. तर साधारण एवढी साखर होती, त्याच्या मी अर्ध पाणी घालते. आता हे पाणी आपण साखरेमध्ये ॲड करूया. आता आपण गॅस सुरू करूया आणि पूर्णपणे साखर वितळून देऊया. चार ते 5 शिट्या आपण घेणार आहोत कुकरच्या आणि त्या झालेल्या आहेत. तर आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड होईपर्यंत वाट बघायची. आणि इथे बघा, इथे साखरेचा पाकही तयार झालेला आहे, शुगर सिरप. कारण हे ट्रान्सपरंट झालं आहे. जेव्हा आपण साखर आणि पाणी एकत्र करतो तेव्हा त्याचा दुधासारखा असा रंग असतो थोडासा. आणि आता बघा पूर्ण क्लिअर झालेलं आहे, एकदम ट्रान्सपरंट. आपल्याला कळते की हे शुगर सिरप रेडी आहे. तर आपण ह्याचाही गॅस बंद करून टाकूया. हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे आणि मगच आपण सरबत करायला घ्यायचे. त्यामुळे आपल्याला तर थोडी वाट बघावी लागणार आहे. बघूया पेरू शिजलंय का. पेरू शिजलेला आहे. हे मॅश झालेलं आहे. आता आपण हे आधी चाळणीने गाळून घेऊया. आता हे आपण सगळं छान असं गाळून घेऊया. म्हणजे बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत ह्यातल्या. पेरूचा पल्प पण आपण गाळून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, हे जे शुगर सिरप आहे आपण हे आधी दोन ह्याच्यामध्ये डिवाइड करूया. तर आपण हे इथे ठेवूया आणि अगदी मोजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला अर्ध अर्ध करायचं आहे. तर आधी एक पळ आपण ह्याच्यात घालूया आणि एक पळ ह्याच्यात घालूया. आपलं शुगर सिरप झालेलं आहे. आता ह्या पल्पमध्ये आपण हे शुगर सिरप आहे ते घालूया. आता ह्यात आपण घालूया 1 टीस्पून काळं नमक आणि 1 टीस्पून जिरा पावडर आणि हे मिक्स करूया आपण छानपैकी. आता हे सगळं आपलं मिक्स झालेलं आहे, तर सध्या आपण बाजूला ठेवूया. आता आपण हे दुसरं शुगर सिरप घेऊया. म्हणजे पुन्हा मी सांगते, आपण 1 किलो साखर घेतलेली, त्याच्या अर्ध पाणी घेतलेलं आणि 500 ग्रॅम साखरेचं शुगर सिरप आपण पेरूला वापरलंय आणि 500 ग्रॅम शुगर सिरप आपण इसेन्स घातलेल्या रोज सिरपमध्ये वापरतोय. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया 1 टीस्पून रेड कलर आणि ह्यात घालूया 1 टीस्पून इसेन्स आणि आता आपण हे मिक्स करायचंय. ह्याच्यामध्ये आपण घातलंय रोज इसेन्स. आता आधी पेरूचं सरबत आपण सर्व करतोय. तर याच्यासाठी काय करूया, थोडंसं मीठ घेऊया आणि थोडीशी मिरची पावडर घेऊया आणि हे दोन्ही मिक्स करायचे आहेत आपल्याला. आणि इथे मी लिंबू घेतलेला आहे. तो लिंबू आपण आता ग्लासवरून असा फिरवायचा आहे आणि नंतर हे मीठ आणि रेड चिली पावडरमध्ये घोळवून घेऊया.
आणि आता हा ग्लास असा ठेवूया. आता काय करूया आपण, हे जे आईस क्यूब्स आहेत ते घालूया याच्यात. आता आपण काय करूया, हे पेरूच्या सरबताचं कॉन्सन्ट्रेट करून घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. आता आपण ह्याच्यात पाणी घालूया आणि चमच्याने मिक्स करूया. आणि आता हे साईडला ठेवूया. आता आपण दुसरं सरबत करायला घेऊया. ह्याच्यात पण आपण 4 ते 5 आईस क्यूब्स घालूया आणि यात घालूया रोज सिरप कॉन्सन्ट्रेट आपण केलेलं आहे ते. किती सुंदर कलर आहे बघा. आता ह्यात आपण पाणी ओतूया. आता हे रोज सिरप बघा, जे रोज सिरप तुम्हाला दुधामध्ये घालून रोज मिल्क करता येतं, व्हॅनिला आईस्क्रीमवर पोर करता येतं किंवा फालुदा करता येतो, फ्रूट सॅलड करून त्याच्यावरही थोडंसं टॉपिंग करता येतं, केकवर करता येतं. तशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही रोज सिरप करू शकतात. त्यामुळे ते बाहेर जाऊन विकत आणायचं नाही, घरच्या घरी करायचं आहे. आणि आता हे पण छान असं मिक्स करूया. पेरूचं सरबत आणि रोज सरबत तयार आहे. हे कॉन्सन्ट्रेट दोन्ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. रोज आहे ते तुम्ही बाहेर ठेवू शकतात, महिनाभर किंवा जास्तही राहतं. आणि पेरूचंही तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकतात. फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर ह्या दोन्ही रेसिपी करायच्यात, मला कमेंट्समध्ये कळवायच्या आहेत तुम्हाला कशा वाटल्या त्या. आणि हे सगळं कुठे शक्य असतं, बरोबर आहे, रुचकर मेजवानीवर. त्यामुळे रुचकर मेजवानीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर पण करा.